आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे दूर सह्याद्रीच्या कुशीतल्या एका गर्द जंगलात। रोजच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडून आम्ही ही अनोखी पायपीट केली। निबिड अरण्यातून नदी ओढे पार करत सह्याद्रीच्या उंच कड्यावरून झेपावणारा कळकी वॉटरफॉल पाहिला। इथे पाहिलेली प्रत्येक फ्रेम नयनरम्य आणि तितकीच मनमोहक होती। हे सर्व अनुभवताना भरून आलेली सुरम्य संध्याकाळ मनपटलावर असंख्य आठवणी कोरून गेली। चला तर मग पाहूया इथल्या देवराईतलं निसर्गायण, धबधबा आणि सह्याद्रीतल्या सांजगारव्यातली एक प्रसन्न संध्याकाळ। नगर जिल्ह्याच्या अकोले तालुक्यात कुमशेत नावाचं एक आदिवासी खेडं आहे। हे कुमशेत अकोल्याहून 65 किलोमीटर, नगरहून 190 किलोमीटर तर पुण्याहून 225 किलोमीटर इतकं आहे। आम्ही पुणे, चाकण, नारायणगाव, आळेफाटा, ओतूर, ब्राह्मणवाडा, कोतुळ, राजूर, शिरपुंजे आणि कुमशेत असा 225 किलोमीटरचा प्रवास सुमारे 7 तासात केला। एकंदरीतच हा रस्ता वळणांचा, न उरकणारा आणि ठीक प्रकाराचा आहे। आज पुन्हा एकदा सह्याद्रीतील नवीन भूरूपे मी तुम्हाला दाखवणार आहे। थेट शिरपुंजेच्या आश्रमशाळेसमोर गाडी रस्त्याला उभी केली आणि जवळचाच नेकलेस वॉटरफॉल पाहिला। आणखी पुढे गेलो आणि याच प्रवासात पुढे थांबून दिसणारं आंबित धरण पाहिलं। सह्याद्रीच्या रांगातून मुळा नदीवरचं हे धरण अतिशय सुंदर दिसत होतं। आता पुढच्या प्रवासात गावातल्या शेतावरची कामं करणारे शेतकरी, गुरं, बकऱ्या दिसत होत्या। सर्वत्र भात कापणी सुरू होती। पुढे गाडी एका वळणावर एक बाण पाहून थांबली। इथून 10 मिनिटे जंगलात चालत आम्ही पुढे आलो। कुमशेत गावचा अजय राजूरपासूनच आम्हाला रस्ता दाखवत आमच्या बरोबर होता। इथे छोटासा बंधारा आहे। पुढे जाताच आम्हाला वरच्या कड्याहून कोसळणारा मोहक असा कळकीचा धबधबा दिसला। याला स्थानिक लोक दसईचा कडा पण म्हणतात। नमस्कार मंडळी, आपण आहोत अहमदनगर जिल्ह्याच्या अकोले तालुक्यामध्ये। अकोले तालुक्यामध्ये एक सुंदर गाव आहे कुमशेत नावाचं गाव, आणि कुमशेत नावाच्या गावामध्ये मागे जो दिसतोय तो प्रवाह आहे आणि तिथून पुढे एक उंच असा कडा आहे ज्याच्यावरून धो असा धबधबा कोसळतो। एक मोठा धबधबा तयार होतो जो आपल्याला खालच्या बाजूने जंगलातून ट्रेक करून पाहायचा आहे। तो धबधबा आत्ता वरच्या बाजूने इकडे ग्रिल लावलेली आहेत आणि कड्यावरून तो धबधबा पाहता येतो। अतिशय उंचावरून कोसळणारा मस्त असा धबधबा आहे। पाऊस थांबून 8-10 दिवस झाले असले, आता गवत वाळायची प्रोसेस सुरू झाली आणि हळूहळू धबधब्याचंही पाणी कमी होईल। परंतु आत्ता जो काही धबधबा आहे तो सुंदर आहे। त्या ठिकाणी इंद्रधनुष्यसुद्धा आत्ता आम्हाला दिसलं आणि खूप सुंदर वातावरण आहे। जंगलामध्ये हा एक रस्त्यापासून 10 ते 15 मिनिटांच्या अंतरावरती आत आल्यानंतर धबधबा पाहता येतो। अहो, समोरचं जंगल, डोंगराचा कडा आणि त्यावरून पडणारा पांढऱ्या शुभ्र धारांचा हा धबधबा पाहताना आपण भान हरपून जातो।
प्रवाह, त्याचा आवाज आणि पक्ष्यांच्या शिळा यांनी कान तृप्त होतात. हे सर्व पाहून पुढे गावाकडे जाताच एक सुंदर देवराई आपलं स्वागत करते. या झाडांच्या कमानीतला हा रस्ता तुम्हाला इथे थांबायला भागच पाडतो. मंडळी, देवराई ही एक सुंदर पर्यावरणीय रचना आहे, व्यवस्था आहे. ही खरं तर नीट समजून घ्यायला हवी. अहमदनगर जिल्ह्याच्या अकोले तालुक्यामध्ये कुमशेत हे गाव डोंगरामध्ये वसलेले आहे आणि या कुमशेत गावाच्या सुरुवातीलाच एक सुंदर अशी देवराई आहे. ज्या देवराईमधून आम्ही आत्ता गावाकडे जाणार आहोत. या गावामध्ये अनेक अशा देवराया आहेत ज्याच्यामध्ये हे जंगलं राखलेली आहेत या गावकऱ्यांनी. देवराई म्हणजे देवाच्या नावाखाली राखलेलं एक उपवन किंवा जंगल असतं. खूप मोठी झाडं आहेत, विशाल झाडं आहेत आणि त्या झाडांच्या खाली सावलीमध्ये बसल्यानंतर जो काही थंड वारा वाहत असतो ना, तो वारा पीत बसावा असं वाटतं. इतकं हे सुंदर देवराया आहेत, तिथलं वातावरण आहे. त्या झाडांखाली आता त्याची पानं पडलीत, त्या पानांवरून चालताना पावलांचे आवाज आणि झाडांचा वाहणारा वारा, त्यांच्या पानांचा आवाज आणि धुंद असं थंड वारं. खूप मस्त वातावरण असतं. इथे फक्त पक्ष्यांचे आवाज येतात, दुसरा कुठलाही आवाज नसतो. त्यामुळे अक्षरशः तुम्हाला या जंगलामध्ये फिरत असताना मेडिटेट झाल्याचा फील आल्याशिवाय राहणार नाही. या देवरातली ही पॉझिटिव्ह स्पंदनं अनुभवून आता आम्ही गावात प्रवेश केला. गावचे सरपंच सयाजीराव आसवले यांच्या घरापुढे गाडी थांबली. त्यांनी आमची जेवणाची व्यवस्था केली होती. गरमागरम पिठलं, कोबी, चपाती, भात असं छान जेवण केलं. मग एक वामकुक्षी झाली. मग 4च्या सुमारास इथूनच कच्च्या वाटेने जात एका माळावर गाडी येऊन थांबली. मागे सह्याद्रीच्या रांगा आणि पुढे जंगलाची वाट. यातून अजय आणि ज्ञानेश्वर आम्हाला रानवाटेने घेऊन निघाले. काही काळ चालल्यानंतर पुढच्या डोंगरकड्यावरून पायथ्याला चमकणारं मुळा नदीचं पात्र दिसलं. नुकतंच वाळायला सुरुवात झालेलं रानगवत, रानफुलं यातून रानवाटा पुढे चालायला सांगत होत्या. मस्त जंगल आहे, जंगलातून वाट आहे आणि आपण चाललोय धबधब्याकडे. चला माझ्या मागे. इथून खाली दिसणारी घनदाट दरी जणू खेचत होती. नोव्हेंबर महिन्यात ही दरी, जिला राई म्हणतात, तिथे लाखो वटवाघूळ येतात असं कळलं. आता जंगलातून वाहणाऱ्या नदीचा पाण्याचा प्रवाह दिसला.
नितळ पाण्याशेजारी बसून शांत वाटत होतं. हा पाण्याचा प्रवाह आता पार करून आम्ही जंगलाच्या दिशेने वाटचाल सुरू केली. हा प्रवाह पार करून आता गर्द जंगलात वाटचाल सुरू केली. संध्याकाळचं सोनेरी ऊन पडलं होतं. ही पायवाट पाण्याच्या काठावरून घनदाट जंगलाकडे सुरू होती. आता आम्ही धबधब्याच्या जवळ पोहोचलो. हा मुक्तपणे कोसळणारा कळकी फॉल 300 फुटावरून तरी झपावत असावा. या ठिकाणी आम्ही संध्याकाळचं या जंगलामध्ये आलो. इथं 2-3 गोष्टी मला सांगाव्या लागतील. एक म्हणजे या ठिकाणी येण्याची जी वाट आहे ती जबरदस्त आहे. इतक्या रानवाटा पायवाटा मस्त आहेत की त्या पाण्याच्या प्रवाहाच्या कडेने आपण या धबधब्याजवळ एक अर्ध्या तासामध्ये पोहोचतो. इथे 2 गोष्टी मला सांगता येतील. पक्ष्यांचे आवाज जबरदस्त आहेत. या जंगलातल्या वाटा आणि येण्याचा जो मार्ग आहे अत्यंत जबरदस्त सुंदर असा मार्ग आहे. त्या मार्गातून आपण आल्यानंतर अनेक वेळेला आपल्याला हा प्रवाह ओलांडावा लागतो आणि मग आपण कुठे जाऊन या धबधब्याच्या खाली येतो. हा धबधबा अत्यंत सुरक्षित असा आहे. त्याच्या जवळ जाऊन त्याच्या खाली पण आपण उभं राहू शकतो. हा फॉल एका मोठ्या दगडावर पडत होता. ऋषीने मात्र या धबधब्याखाली भिजण्याचा त्याचा हट्ट पुरवला. त्याच्या जवळ जाऊन भिजून पोहून त्याने तो आनंदाचा परमोच्च बिंदू गाठला. आणखी गंमत म्हणजे हे पाणी पडतं तिथेच गायब होतं आणि एका बोगद्यासारख्या घळीतून दूर बाहेर जाऊन पडतं. बराच काळ आम्ही इथे बसलो आणि हे निसर्ग सौंदर्य मनमुक्त निहाळलं. आता अंधार पडू लागला तसं पावलं भराभरा परतीच्या दिशेने निघाली. दरी पार करून डोंगराच्या कड्यावरती आलो तेव्हा सर्व दूर क्षितिजावर केशरी रंग पसरला होता.
हे नजारे मोठे अप्रतिम होते. घामाघूम झालेलं अंग आता आल्हाददायक थंड वाऱ्याच्या झुळकेने थंडावून गेलं. त्या माळावर छान टपोरं चांदणं पडलं होतं. तिथेच बसून हे चांदणं कितीतरी काळ पीत राहिलो. या क्षणापर्यंत स्वतःशी रिकनेक्ट होण्यासाठी जगाशी डिस्कनेक्ट झालो होतो. आठवणींचा पेन ड्राईव्ह पुन्हा एकदा भरला. आणि आम्ही परतीच्या वाटेने माघारी निघालो. चला मंडळी, इथेच थांबतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला, यातला कुठला भाग तुम्हाला आवडला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. वनामध्ये गहू तुझ्या वनामध्ये गहू ना, तुझ्या दर्शनाला गाडी बैला माझा बा. चला मंडळी, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत निसर्ग पहा, फिरत राहा, शिकत राहा. आयुष्य सुंदर आहे, मौज मजेत जगत राहा.